छत्रपती संभाजी महाराज यांचा धगधगता इतिहास नाट्यकृतीतून जागृत ठेवण्याचं कार्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील नाट्य अभिनेते गणेश ठाकूर यांनी केलंय। राज्यभरात व्यावसायिक रंगभूमीवर 99 प्रयोग या टीमनं पूर्ण केलाय। 100वा नाट्यप्रयोग मुंबई नगरीत होतोय। ठाकूर यांनी अनेक वर्ष अभिनय करत अनुभव संपादन करून पुढे दिग्दर्शनाला सुरुवात केली। इथं उशाळला मृत्यूच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील खडतर प्रसंग, स्वराज्य रक्षणाबरोबरच धर्मरक्षणासाठी दिलेली प्राणांची आहुती, त्या इतिहासातील धगधगत्या निखाऱ्याची जीवनगाथा सांगणाऱ्या या नाट्यकृतीची पताका त्यांनी सर्वत्र फडकवली। धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या 369व्या जयंती ही राज्यभरात मोठ्या उत्साहाने संपन्न होते आहे। या निमित्ताने मुंबईत इथे अशोळला मृत्यू हे सिंधुदुर्गाच्या कलावंतांनी ऐतिहासिक असं नाटक सादर होणार आहे। या नाटकाचा हा 100वा नाट्यप्रयोग असून दिग्दर्शक गणेश ठाकूर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे धर्मांसाठी बलिदान, त्याग, समर्पण या नाटकातून सामान्यपर्यंत पोचवलेलं आहे। छत्रपती संभाजी महाराजांच्या धगधगता इतिहास नाट्यकृतीतून नव्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी मेहनत घेणाऱ्या या टीमला शतक महोत्सवी प्रयोगासाठी मनपूर्वक शुभेच्छा। जय शिवराय। इथं उशाळला मृत्यू या नाट्यप्रयोगाचे श्री गणेश ठाकूर निर्मित जो प्रयोग त्यांनी सुरू केला आणि आज त्याचे 100वा प्रयोग ठाणे येथे होतोय, ह्याचा मीरा भाईंदर येथे होतोय, याचा मला सार्थ अभिमान आहे। सर्व स्थानिक कलाकारांनी अत्यंत उत्कृष्ट अशा भूमिका आणि समरसतेने भूमिका केलेल्या आहेत आणि हे नाटक बघणारा प्रेक्षक भारावून जातो आणि एखाद्या स्थानिक संस्थेने 100पेक्षा जास्त प्रयोग करणं हे सिंधुदुर्गच्या बाबतीत पहिल्यांदाच घडतं आहे। त्याच्यामुळे मी श्री ठाकूर आणि त्यांच्या पूर्ण टीमचे आणि सर्व कलाकारांचे मनापासून अभिनंदन करतो आणि या 100व्या प्रयोगाच्या निमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो। छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, त्यांनी केलेलं बलिदान हे या निमित्ताने सर्वांसमोर आणलं जाणार आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे। मनापासून पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन। आतापर्यंत त्यांनी अनेक कलाकार घडवलेत, अनेक युवा कलाकारांनाही त्यांनी प्रेरणा दिली आहे। नमस्कार, माझं नाव मिलिंद कासार। पेशाने मी प्राध्यापकाची नोकरी करतो। शिव गणेश प्रोडक्शन सिंधुदुर्ग मुंबई या संस्थेअंतर्गत गेली 10 वर्षे मी एक कलाकार म्हणून या टीमचा एक भाग आहे। 10 वर्षापूर्वी इथे उशाळला मृत्यू या नाटकासंबंधित मला डॉक्टर सोनल लेले मॅडम यांचा एक फोन आला आणि माझं कास्टिंग या नाटकासाठी गणोजी शिर्के या भूमिकेसाठी करण्यात आलं। पहिल्या प्रथम ही सहज वाटणारी भूमिका 100व्या प्रयोगापर्यंत त्याचे वेगवेगळे कंगोरे उलगडण्यात मला दिग्दर्शक गणेश ठाकूर सर यांनी खूप मदत केलेली आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे या एका प्रयोगाच्या दरम्यान पहिल्यापासूनच माझ्याकडे एक जबाबदारी वेगळ्या पद्धतीने देण्यात आली, कारण सहज अभिनय करता करता गणोजी शिर्के या भूमिकेसोबत कवी कलश ही एक दुसरी भूमिका मला या नाटकामध्ये करण्याची संधी लाभली। खरं तर दिग्दर्शकांनी आणि लेले मॅडम यांनी दाखवलेला तो एक विश्वास होता की एखाद्या कलाकाराकडे, ते सुद्धा ऐतिहासिक पद्धतीच्या नाटकामध्ये, प्रथमच मी ऐतिहासिक नाटक करत असताना 2 भूमिका अगदी माझ्याकडे जबाबदारी या भूमिकांची देण्यात आली। 100व्या प्रयोगापर्यंत पोहोचत असताना बऱ्याच गोष्टी आम्ही शिकत आलेलो आहोत, करत आलेलो आहोत। प्रत्येक प्रयोग हा प्रयोग असतो असं आमचं ठाकूर सरांचं मत आहे आणि तसाच प्रयोग आम्ही गेले 99 प्रयोग करत आलेलो आहोत आणि एक वेगळा अनुभव 100व्या प्रयोगाचा आम्ही येत्या 14 तारीखला घेणार आहोत। ह्या संस्थेमध्ये काम करताना इतकी वर्ष टिकून राहण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझं एक कौटुंबिक नातं या संस्थेशी निर्माण झालेलं आहे। सर्वच कलाकार, तंत्रज्ञ, यातले नेपथ्यकार असतील, काय असतील, अगदी आपुलकी निर्माण झालेली आहे आणि आपुलकीने आम्ही आमच्या इतर सगळ्या वैयक्तिक कामांसाठी सुद्धा एकत्र येतो, एकत्र भेटतो, चर्चा करतो। जेव्हा प्रयोग नसतो त्यावेळी सगळ्यांची आठवण येत राहते, फोन येत राहतात आणि त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं नातं निर्माण झालेलं आहे। 100व्या प्रयोगासाठी माझ्यासहित माझ्या संपूर्ण टीमला
दिग्दर्शक गणेश ठाकूर सर, सोनल लेले मॅडम, तसेच माझे सहकलाकार, तंत्रज्ञ सगळ्यांनाच मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार. मी कृष्णा देसाई. शिवगणेश प्रोडक्शन सिंधुदुर्ग मुंबई या संस्थेने निर्मित केलेल्या इथे ओशाळला मृत्यू या नाटकामध्ये मी औरंगजेब आलमगीर ही भूमिका करत आहे. 10 वर्षापूर्वी जेव्हा या नाटकाचा प्रवास सुरू झाला तेव्हा आमचे दिग्दर्शक, आमचे गुरु श्री गणेश ठाकूर सर यांनी या रोलसाठी माझं नाव निश्चित केलं आणि तेव्हापासून हा रोल मी करत आहे. प्रभाकर पणशीकरांनी अजरामर केलेला हा रोल इथे ओशाळला मृत्यू नाटकामध्ये औरंगजेब म्हटलं की प्रभाकर पणशीकरांचंच नाव, आणि हा रोल करणं म्हणजे माझ्यासाठी एक मोठं आव्हान. माझी टीम आणि माझे दिग्दर्शक ठाकूर सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझा रोल हळूहळू बहरत गेला. या नाटकाच्या दरम्यान एका दर्दी प्रेक्षकाने मला औरंगजेबसाठीचा संपूर्ण कॉस्ट्युमही भेट दिलेला आहे. या नाटकासाठी मला नासी इनामदारांची शहनशाह कादंबरी तिचा अभ्यास करत पैलू उलगडताना मला अगदी सोपं पडलं. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी जो प्रयोग झाला त्या प्रयोगादरम्यान माझ्या रोलची पोचपावती म्हणून लोकांचा जो औरंगजेब विषयीचा जो उद्रेक होता त्या उद्रेकामुळे पोलीस प्रोटेक्शनमध्येही हा रोल करावा लागला. आता आम्ही 100व्या प्रयोगाकडे, येत्या 14 मेला आमचा 100वा प्रयोग आहे या नाटकाचा. तर या नाटकासाठी माझ्या सर्व टीमला, माझ्या कलाकारांना आणि तंत्रज्ञ वगैरे सर्व कलाकारांना माझ्या शुभेच्छा. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पांडुरंगजी बलकवडे, मंत्री चंद्रकांत पाटील, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे कार्यवाह सुधीर थोरात आदी दिग्गज लोकांनी या नाट्यकृतीचा गौरव केला. ठाकूर यांनी स्थापन केलेल्या शिवगणेश प्रोडक्शनला एक तप लोटलाय. या माध्यमातून ते आपल्या सहकलाकारांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास नाट्यकृतीतून जागृत ठेवण्याचं कार्य करतात. त्या जुलमाच्या नुसत्या वासानं तुम्ही खदिरांसारखे उसळणार नाही. आता ज्योत मालवावी तसे विझून जा. पण विस्ता देखील स्वार्थाचा आंधळा झालेल्या या वतनदारांना नवी दृष्टी देऊन जा. नमस्कार. अत्यंत सांगायला आनंद होतोय की आमच्या दोडामार्गचे सुपुत्र सन्माननीय गणेशजी ठाकूर यांच्या प्रयत्नातनं संभाजी महाराजांवर आधारित इथं ओशाळला मृत्यू हा 100वा होणारा प्रयोग मुंबईला दहिसर ना भाईंदर इथं राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते होतो आहे. आणि खरं तर गणेशजी ठाकूर हा दोडामार्गवासियांसाठी एक भूषण ठरावा अशातला हा एक आमचा परिवारातला एक सदस्य आहे असं मी समजतो. आणि ह्या परिवारात सदस्य संभाजी महाराजांसारखे, शिवाजी महाराजांसारखे यांच्या चरित्रावर नाट्यप्रयोग कितीतरी यशस्वी केले आणि यशस्वी करून आजच्या तरुणांना त्यांचे विचार पोचावेत याच्यासाठी त्याने वेगवेगळे प्रयोग करून त्या महाराजांचे विचार किंवा संभाजी महाराजांचे विचार घराघरात पोहोचले आपल्या नाट्यप्रयोगातनं. हे फार मोठं कार्य त्यांच्या हातातनं गेलेलं आहे आणि तरुणांना महाराजांची प्रेरणा मिळेल त्यांच्या हातातनं असं मला वाटतं. आणि परत एकदा मला असं वाटतं की हा जो गणेश ठाकूर नावाची व्यक्ती आहे ती त्याच्यावर निश्चितपणे शिवाजी महाराजांची, ज्याला आम्ही दैवत मानत आलो, संभाजी महाराजांची कृपा असल्याशिवाय असे प्रयोग होऊ शकत नाही. त्यांची निश्चितपणे अदृश्यपणे त्यांची महाराजांची अधिक संभाजी महाराजांची निश्चितपणे कृपा त्यांच्यावर असावी म्हणून हा 100वा प्रयोग आज मोठ्या दिमागात राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हाताने होतोय. आमच्यासाठी तो फार मोठा
एक सुवर्ण काळ आहे आणि तेवढंच भूषणावा आहे. आणि म्हणून मी गणेशजी ठाकूरांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांच्या हातून महाराजांची अशाच प्रकारे विचार आजच्या तरुणांना, तमाम राज्यातील तरुणांना जावे आणि आजचा संपूर्ण आमच्या राज्याचा तरुण त्यांच्या विचाराने प्रेरित होत आमचे राज्य सुखद आनंदित आहे आणि उत्कर्षमय हो, एवढंच मी प्रार्थना करतो. परत एकदा गणेश माझ्या शुभेच्छा. आमचे अगदी जवळचे स्नेही सन्माननीय गणेशजी ठाकूर दिग्दर्शित येथे ओशाळला मृत्यू याचा 100वा प्रयोग मुंबईमध्ये होत आहे. अत्यंत दुर्गम अशा दोडामार तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं नाट्यकलाला ज्याने ऊर्जित अवस्था दिली, ताकद दिली, इतिहास जागृत करण्याचा ज्याने प्रयत्न केला ते गणेशजी ठाकूर संपूर्ण महाराष्ट्रभर 99 प्रयोग करून आज यशस्वीरित्या मुंबईमध्ये, महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये वसंत कानेटकर लिखित येथे उशाळला मृत्यू याचा 100वा प्रयोग करत आहेत. खरं तर हे फार मोठं धाडस आहे. कोकणातला एका सुपुत्राने एवढी फार मोठी भरारी घ्यावी हे खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे. गणेशचं मनापासून कौतुक करत असताना त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचंही मी कौतुक करतो. आणि अशीच भरारी घेत राहू आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जनतेपर्यंत, तळागाळातल्या छोट्या मुलांपर्यंत, कष्टकरी जनतेपर्यंत प्रामाणिकपणे पोचवावा अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. इतिहास अभ्यासक शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवत ठाकूर यांनी महाराष्ट्र राज्यातील पहिलं शिवरत्न संभाजी महानाट्य उभं केलं. या नाट्यपुस्तिकेचं लिखाण आणि दिग्दर्शन करून 200 कलाकारांचा संच गोळा करत महानाट्याचा घाट घातला. या महानाट्यात त्यांनी स्वतः छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आणि येथूनच त्यांच्या जीवनाला वेगळी दिशा मिळाली. दरम्यान इथं उशाळला मृत्यू हे नाटक शिवगणेश प्रोडक्शनच्या माध्यमातून त्यांनी पुढे आणलं. या संस्थेच्या माध्यमातून निर्मिती केलेल्या या नाट्यप्रयोगाचा पहिला पडदा 2016ला सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथ पै या नाट्यगृहात उघडला. हा पहिलाच प्रयोग हाऊसफुल झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांचा अद्वितीय पराक्रम भावी पिढीपर्यंत पोहोचवण्याची वैभवशाली मुहूर्तमेढ या प्रयोगानं रंगभूमीवर रोवली. तेव्हापासून ते आतापर्यंत 1 दशक ही नाट्यकृती संपूर्ण महाराष्ट्राला आणि इतर राज्यांना भुरळ घालतेय. आम्ही अडाणी माणसं, पण हे काव्य बिव्य काय मला कळत नाही. असं मग वतन मिळवण्यासाठी खिंडीत गाठून स्वामींच्या गळ्याला आग कशी लावावी हे मात्र आपल्याला बरोबर कळत नाही. विपर्यास होतोय हा महाराज. आमच्या बोलण्याचा मतलब इतकाच होता की आम्ही बोलून सांगून शिपाई गडी म्हणे. तरी देखील मोगलांच्या फौजेवर जातीनं तुटून पडल्याची खबर आजवर कानी नाही आली आमच्या ती. हा अन्याय आहे महाराज. मोगलांच्या फौजा सरहद्दीवर आम्हीच रोखून धरल्यात. आमची नजर खाली सारखी या सह्याद्रीच्या कडे कपाला फरारा फिरते आहे. मोगलांना रोखून धरणारे जवान वेगळेच आहेत. तुम्ही आणि तुमचे कुटुंबीय मात्र मोंगल आणि मराठा या 2 डब्यावर हात ठेवून चिंता बाळगताय फक्त आपल्या वतनाचे. झूट, बिलकुल झूट. पण आम्ही म्हणतो आहोत. नमस्कार. मी प्रमोद कामत, जिल्हा परिषद अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका सुपुत्रानं गणेश ठाकूर, गणेश उर्फ बाळू ठाकूर यांनी येथे ओशाळ्याला मृत्यू या नाटकाचं त्यांनी 100वा प्रयोग आपल्या भाईंदर येथे सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या उपस्थितीत तो पार पडतो. आम्हाला खूप गर्व आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या एका सुपुत्राने आपल्या महाराष्ट्राची जी असलेली जी परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे असलेले देवाचा लौकिक किंवा त्याचा असलेला इतिहास हा जागृत ठेवण्याचं काम केलं, घरोघरी पोचवण्याचं काम केलं. आणि आम्हाला 100वा प्रयोग आमच्या मुंबईसारख्या राजधानीत होतो आहे. आणि
सन्माननीय गणेशजी ठाकूर यांनी यापूर्वीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित अनेक नाट्यप्रयोग केले आणि ते यशस्वी झाले. आम्हाला खूप या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अभिमान आहे त्यांचा की आमच्या सुपुत्राने 100 प्रयोग केले आणि त्याचा शान आणि मान आम्हाला सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. नमस्कार. आज आपले सिंधुदुर्गचे कलाकार गणेश ठाकूरजी आणि सोनल लेले मॅडम त्यांनी संभाजी महाराजवर खूप सुंदर नाटक केलं आहे आणि संभाजी महाराजची बर्थ ॲनिव्हर्सरीमध्ये ते मुंबईमध्ये त्यांच्या 100th एपिसोड प्रस्तुत करणार आहे. मी दोघांना खूप खूप शुभेच्छा देते, अभिनंदन देते आणि त्यांचं कौतुक करते, कारण मी स्वतः त्यांचं हे नाटक बघितलं आहे आणि ते अतिसुंदर आहे. मी आपण सर्वांना आवाहन करते, प्लीज आपण जाऊन हे नाटक बघा, आपल्याला खूप आवडेल. धर्मवीर छत्रपतींच्या इतिहासाचा वारसा घेऊन व्यावसायिक रंगभूमीवर ऐतिहासिक नाटकाचे 100 प्रयोग करणारी जिल्ह्यातील ही पहिली संस्था ठरली आहे. शंभू राजांच्या 369व्या जयंतीनिमित्त 14 मे 2026 रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या नाटकाचा शतक महोत्सवी सोहळा मीरा भाईंदर इथं पार पडणार आहे. यावेळी दिग्गज मंडळी उपस्थित राहणार आहे. शिवगणेश प्रोडक्शनचे संस्थापक, दिग्दर्शक व छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका निभावणारे अभिनेते गणेश ठाकूर तसेच मातृभूमी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा व शिवगणेश प्रोडक्शनच्या कार्याध्यक्षा डॉक्टर सोनल लेले यांनी येसुबाईंची भूमिका लीलया पार पाडली आहे. तसेच प्राध्यापक मिलिंद कासार, कृष्णा देसाई, पत्रकार संदेश देसाई, मंदार जंगम, अजिंक्य देसाई, केशव परब, प्राध्यापक नवसो परब, आदेश खानोलकर, लक्ष्मण मांजरेकर, विनय वाडकर आदी कलाकारांनी या नाट्यप्रयोगात यशस्वी भूमिका साकारल्या. नमस्कार, मी सागर नाईक. दोडामार्ग परिसरातील सर्व जनतेला माहीतच असेल की आमच्या या परिसरातील एक उद्योन्मुख कलाकार, एक चांगले दिग्दर्शक श्री गणेश ठाकूर हे लहानपणापासूनच कला क्षेत्रात वावरत आहेत. शाळा किंवा शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सुरुवातीपासूनच हिरिरीने भाग घेत असत. लहानपणातच त्यांना गणेश मूर्ती तयार करणं हा त्यांचा आवडता छंद होता. पण तो छंद त्यांनी हळूहळू आपल्या व्यवसायामध्ये उतरवला आणि ते आज जागतिक कीर्तीचे एक चांगले मूर्तिकार म्हणून दोडामार्ग तालुक्यात, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा प्रसिद्ध आहे. हे करता करता लहानपणापासून त्यांना नाटकाची सुद्धा बरीच आवड होती आणि या नाटकाच्या आवडीनं त्यांना एवढी भुरळ घातली की ते छोटे छोटे प्रयोग करत छत्रपती शिवाजी महाराजांची नाटकं, संभाजी महाराजांची नाटकं, त्याचप्रमाणे काही छोटी मोठी सामाजिक नाटकं, या नाटकाच्या माध्यमातून ते समाजापर्यंत पोहोचू लागले. आणि असं करता करता त्यांनी इथे ओशाळा या एक सुंदर नाटकाची निर्मिती केली. हे नाटक सादर करत असताना त्यांना सुरुवातीला बरेच अडचणी सुद्धा आल्या असतील. अडचणी आल्या, त्या अडचणीवर त्यांनी मात केली आणि हळूहळू 1, 2, 3, 4 करत नव्हे तर आज ते 100व्या प्रयोगापर्यंत मजल मारत आहेत. दिनांक 14 मे रोजी मीरा भाईंदर मुंबई येथे त्यांचा हा 100वा सुवर्ण महोत्सवी नाटकाचा प्रयोग होणार आहे आणि या प्रयोगाच्या उपस्थितीसाठी आपल्या महाराष्ट्राचे माननीय लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या साथीला बरेचसे राजकीय पुढारी सुद्धा उपस्थित राहणार आहेत. चांगले कलाकार सुद्धा उपस्थित राहणार आहेत. त्यांची टीम, संपूर्ण टीम, प्रामुख्याने डॉक्टर सोनल लेले यांना सुद्धा मी शुभेच्छा देऊ इच्छितो, कारण त्यांचा भक्कम पाठिंबा त्यांना मिळत गेला आणि ते आजपर्यंत या क्षेत्रामध्ये अग्रेसर राहू शकले. या त्यांच्या नाटकातील जे कलाकार आहेत, प्रामुख्याने डॉक्टर सोनल लेले, त्यानंतर कृष्णा देसाई, पत्रकार संदेश देसाई, आदेश खानोलकर, प्राध्यापक मिलिंद कासार हे बरेचसे कलाकार त्यांच्या सुरुवातीपासूनच या नाटकामध्ये त्यांना सहभागी झालेले आहेत. त्यांना चांगला पाठिंबा देत आहेत आणि त्यामुळे उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जाऊन आज त्यांनी या 100व्या प्रयोगापर्यंत मजल मारलेली आहे. दोडामार्ग तालुक्यातील सर्व कलाकार, मी सुद्धा एक छोटासा कलाकार आहे, आमचे सर्व मित्र, आमचा मित्र परिवार, दोडामार्ग तालुक्यातील सर्व जनता, सर्व कलाकार आमच्या गणेश ठाकूर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांना या सुवर्ण महोत्सवी 100व्या या प्रयोगासाठी आम्ही त्यांना भरभरून शुभेच्छा देत आहोत. जर कोणाला शक्य असेल तर त्यांनी मुंबईला हा प्रयोग पाहण्यासाठी जरूर जावं आणि त्यांना शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.
हे नाटक शतक महोत्सवी प्रयोग करत असून संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. या शतक महोत्सवी प्रयोगासह धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास धगधगत ठेवणाऱ्या गणेश ठाकूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पुढील उज्ज्वल वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. शतक महोत्सवी नाट्य प्रयोगास हार्दिक शुभेच्छा. श्री गणेश ठाकूर आणि कलाकारांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रावणी कन्स्ट्रक्शन दोडामा, बिल्डर अँड डेव्हलपर्स, श्री सिद्धेश उर्फ राजू दशरथ भोसले. संपर्क 7507 46 1680.